हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आजचं स्पेशल मेनू आहे मालवणी सुक्क चिकन. त्याचं साहित्य आपण बघूया. इथे 1 किलो चिकन घेतलं आहे, बारीक पीस करून घेतलं आहे. आणि हिरवं वाटप जे लावणार आहोत आपण त्याचं साहित्य बघूया. 2 इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत, 3 लसणीचे कांदे घेतले साफ करून, 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घेतली आहे. आता फोडणीसाठीचं साहित्य बघूया. तेल घेतलं आहे, 3 कांदे बारीक चिरून घेतलेत, तमालपत्रीची पानं, 3 टोमॅटो बारीक चिरून घेतले, 1 वाटी खोबरं घेतलं आहे, 1 वाटी दही घेतली आहे, काजू तुकडे घेतले आहेत, मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, घरगुती मालवणी मसाला घेतला आहे मी आणि मिरची पावडर घेतली. आता आपण ह्याचं हिरवं वाटप कसं करायचं ते बघूया. त्याचं साहित्य आहे लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर. हे सगळं मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. आणि आता चिकनचं मॅरिनेशन बघूया. त्याच्यासाठी सुरुवातीला हे जे हिरवं वाटप आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे ते आपल्याला लावायचं आहे. त्याच्या आधी मी चिकनमध्ये एक मोठा चमचा हळद घालून घेते. हळदीने चिकनला इतर वास कुठला येत नाही आणि छान टेस्ट येते. थोडंसं मीठ घालते इथे चवीपुरती. आता हिरवं वाटप जे आपण घेतलं आहे ते 3 ते 4 मोठे चमचे आपण घालून घेऊया. त्याने त्याला खूप छान फ्लेवर येतो. आणि त्याला आपल्याला दही लावायचं आहे. हे मी घरगुती दही घेतलं आहे. जास्ती आंबट नाही येते, थोडंसं गोड असेल तरी आपल्याला चालेल. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं जे आपण पदार्थ घेतलेत ते चिकनला खूप छान फ्लेवर देतात. ह्याच्यासाठी आपण 20 मिनटं ते अर्धा तास हे सगळं छान मिक्स केल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवावं लागेल. त्याने खूप छान त्याला फ्लेवर येतो. आता एका बाजूला मी कढई घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण जे खोबरं घेतलं आहे ते मी ड्राय रोस्ट करून घेणार आहे. इथे आपण तेल न घालता कुरकुरीत होईपर्यंत हे खोबरं छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला सुकं खोबरं जरी तुम्ही घेतलं तरी खूप छान त्याने चव येते. आता हे छान त्याचं वाफ जाईपर्यंत आणि थोडं त्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत मी हे व्यवस्थित परतून घेते. त्याला थोडासा ब्राउनिश कलर येऊ दे. 5 मिनटं आपल्याला लागतील बारीक गॅसवर. आता हे कुरकुरीत झालेलं खोबरं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी पाणी घालायचं नाही आहे. जेवढं सुकं असताना वाटता येईल तेवढं वाटायचं आहे. ते मी वाटून तयार करून घेते. आता आपण चिकन फोडणीला देऊया. इथे आपण मोठी कढई घेतली आहे आणि त्याच्यात सुरुवातीला 2 मोठे टेबलस्पून ऑइल घालून घेते. आणि तेलावर आपल्याला सुरुवातीला तमालपत्रीची पानं आपण जी घेतली ती घालूया आणि बारीक चिरलेले जे कांदे आहेत ते घालूया. आता हे 5 मिनटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर बारीक गॅस करून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. सगळा कच्चा वास कांद्याचा जायला पाहिजे. थोड्या वेळाने आपल्याला हे मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर हे मी 5 ते 7 मिनटं परतून घेते. आता हा थोडासा ब्राउनिश कलरचा झाला आहे कांदा. त्याच्यात मी बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करते आणि परत आपल्याला कांद्याबरोबर टोमॅटो पण परतून घ्यायचे आहेत. हे सुद्धा टोमॅटो शिजेपर्यंत आपण छान परतूया. तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम किंवा स्लो ठेवू शकता. आणि छान हे 5 मिनटासाठी परतून घेऊया. आता हे दोन्ही परतून ब्राउनिश कलरचे रेडी झालेत. आता मी ह्याच्यामध्ये सुरुवातीला मसाले घालून घेते. आपले जे ड्राय मसाले आहेत. इथे परत मी 1 चमचा हळद घालते, मिरची पावडर घालून घेते आणि मालवणी मसाला घालून घेते. आता हे सगळे जेवढं आपल्याला स्पायसी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. आणि इथे काजूचे तुकडे घेतलेत ते पण घालून घेते आणि हे थोडंसं मी परतून घेते. थोडंसं परतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला आता मॅरिनेशन केलेलं चिकन घालायचं आहे. आता इथे आपण पाणी अजिबात ॲड करणार नाही आहोत एक्स्ट्रा, कारण चिकनला आपणच पाणी सुटणार आहे थोड्या वेळाने आपण जेव्हा हे झाकून ठेवू 5 मिनटासाठी तेव्हा.
आता हे छान सगळे मसाले जे आहेत ते चिकनमध्ये व्यवस्थित मुरेपर्यंत आपल्याला सुरुवातीला आधी न झाकता परतून घ्यायचं आहे तेलावर. एक 5-1 मिनटासाठी आपण हे छान परतूया. आणि हे सगळे चिकनचे पीस जे आहेत त्याला छान कलर पण आला आहे. आता हे सगळं परतून झाल्यानंतर आपण थोड्या वेळासाठी हे झाकून ठेवूया. तर एक 5 मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं. काढून बघूया. मस्त वास येतोय आणि चिकनला हे पाणी सुटलेलं आहे. आपण एक्स्ट्रा पाणी कुठेही इथे ॲड केलेलं नाही आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला गॅसवर ठेवूनच आटवायचं आहे, कारण आपण सुकं चिकन करणार आहोत. थोडंसं हे पाणी आटेपर्यंत आपण उकळायला ठेवूया झाकण न ठेवता. याच्यामध्ये आपण परत चवीपुरती थोडंसं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण मॅरिनेशनमध्ये घालून घेतलेलं, पण इथे आता चिकन आपलं रेडी होत आलं आहे, त्यामुळे तुम्ही चव बघून मीठ ॲड करायचं आहे. आणि आपण जे खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, भाजलेलं खोबरं हे खसखशीतच वाटून घेतलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम बारीक नाही वाटायचं आहे. सुकं चिकनमध्ये असंच प्रकारे आपण खोबरं ॲड करायचं, जेणेकरून त्याला छान बाइंडिंग होतं. आणि हे आता सुकं चिकन आपल्याला एक 5 मिनटात रेडी होणार आहे. तुम्हाला जर अशी कन्सिस्टन्सी चालत असेल तर तुम्ही खोबरं परतून झाल्यानंतर एक 2-3 मिनटांनी गॅस बंद करू शकता. आणि जर अजून सुकं हवं असेल, एकदम ड्राय हवं असेल, तर संपूर्ण पाणी आटेपर्यंत गॅसवर ठेवून मंद गॅसवर हे परतून घ्यायचे. आता हे थोडा वेळ मी गॅसवर ठेवते. चिकन आपलं रेडी होत आलं आहे. आता याला शेवटी गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर चिरून घेतली, ती ॲड करते. त्याने त्याला छान कलर येतो आणि फ्लेवरही छान येतो. आता आपलं मालवणी सुकं चिकन जे आहे ते रेडी झालं आहे. तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुमच्या आवडीप्रमाणे खाऊन बघा आणि मला नक्की कळवा कमेंट करून.